नमस्कार, गुड इव्हिनिंग, वेलकम टू GDC अकॅडमी. मी कोमल लावंट. आपण आज पाहणार आहे जनरल सायन्स या विषयाची तयारी नक्की कशी करावी आणि जनरल सायन्सची नक्की आपली स्ट्रॅटेजी काय असेल हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहे. तर जनरल सायन्स हा जो सब्जेक्ट आहे तो कसा आहे तर तो स्कोरिंगचा सब्जेक्ट आहे आणि तो तुम्हाला बऱ्यापैकी मार्क्स मिळवून देऊ शकतो. मग याचा जर आपण विचार केला तर जनरल सायन्सचा म्हणजे सामान्य विज्ञानचा तर राज्यसेवा पूर्व परीक्षेला साधारणतः याचे 15 ते 20 क्वेश्चन येतात आणि कंबाईन पूर्व परीक्षेला साधारणतः याचे 13 ते 15 क्वेश्चन येतात. मग आपण जर आयोगाने विचारलेल्या क्वेश्चनचा विचार केला म्हणजे 2013 पासून ते 2019 पर्यंत जर आयोगाने विचारलेल्या क्वेश्चनचा विचार केला तर जीवशास्त्रावरती जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत. जीवशास्त्र या घटकावरती जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर असेल भौतिकशास्त्र, त्यानंतर असेल रसायनशास्त्र व जीवशास्त्रावरतीच प्राणीशास्त्र या घटकावर जास्त आहेत आणि त्यानंतर वनस्पतीशास्त्र. त्यामुळे आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये जीवशास्त्र या घटकापासून सुरुवात करणार आहे किंवा जीवशास्त्राचे सगळे टॉपिक आपण घेणार आहे. त्याचबरोबर काही करंटशी रिलेटेड घडामोडी असतील म्हणजे चालू घडामोडी असतील याही आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये घेणार आहे. फॉर एक्झाम्पल कोविड-19 असेल त्या संबंधित वॅक्सिन असेल या सगळ्या गोष्टी आपण या लेक्चर सिरीजमध्ये डिस्कस करणार आहे. त्याचबरोबर भौतिकशास्त्राचे आपण त्यानंतर टॉपिक घेणार आहे आणि त्यानंतर रसायनशास्त्राचे. अशा प्रकारे आपलं स्ट्रक्चर असणार आहे लेक्चरचं. तर आपण सिलेबस पाहतो जीवशास्त्राचा. फर्स्ट म्हणजे बायोलॉजीचा. तर यामध्ये असेल पेशी, त्यानंतर ऊती असेल, पेशीमध्ये प्रोकॅरियोटिक सेल असेल, युकॅरियोटिक सेल असेल, त्यानंतर सजीवांचे वर्गीकरणमध्ये प्राणीसृष्टी असेल, प्राणीसृष्टी आणि वनस्पतीसृष्टी असेल. याचा आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहे, हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सजीवांच्या जीवन प्रक्रियामध्ये पचनसंस्था, पचनसंस्थेमध्ये मुख असेल, मुखामध्येच सलायवा म्हणजेच लाळ असेल किंवा सलायवरी ग्लँड्स असतील, लाळ ग्रंथी याचा डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. त्याचबरोबर स्मॉल इंटेस्टाईन म्हणजेच लहान आतड्याचा डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. त्याचबरोबर श्वसन संस्था, श्वसन संस्थेमध्ये ऑक्सी श्वसन असेल, विनॉक्सी श्वसन. नेक्स्ट आहे वहन संस्था, वहन संस्थेमध्ये ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम असेल. त्यानंतर ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये ब्लड असेल, प्लाझ्मा असेल, याचा आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. त्याचबरोबर यामध्ये WBCs असेल, RBCs असेल, त्यानंतर ब्लड प्लेटलेट्स असतील, याचा डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. त्याचबरोबर प्रजनन संस्था म्हणजेच रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, त्यानंतर चेतासंस्था म्हणजेच नर्वस सिस्टीम असेल, यामध्ये नर्वस कोऑर्डिनेशन असेल, त्यानंतर अस्थि संस्था आहे, स्नायू संस्था आहे, अंतःस्रावी संस्था आहे, एंडोक्राईन सिस्टीम आहे. नेक्स्ट असेल उत्सर्जन संस्था म्हणजेच एक्सक्रिटरी सिस्टीम, यामध्ये किडनी असेल, किडनीचा डिटेलमध्ये स्टडी करणार. त्याचबरोबर नेफ्रॉनवर आत्तापर्यंत क्वेश्चन आलेला आहे. त्याचबरोबर आपण आत्ता या लेक्चरमध्ये ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीमवरचे काही क्वेश्चन घेणार आहोत. तर नेक्स्ट असेल आपला क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन आहे डॅश डॅश हे रक्त गोठण्याची म्हणजेच ब्लड क्लॉटिंगची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. तर कोण करतात तर रक्तपट्टिका म्हणजेच ब्लड प्लेटलेट्स करतात. याचा आन्सर आहे ब्लड क्लॉटिंगची क्रिया सुरू करण्याचं कार्य कोण करतात तर रक्तपट्टिका म्हणजेच ब्लड प्लेटलेट्स असं आपण त्याला म्हणतो. या कशा असतात तर बायकॉन्वेक्स असतात, बायकॉन्वेक्स. आणि याचा जो काय म्हणू आपण, या कशा असतात तर रंगहीन असतात आणि आकार कसा आहे तर द्विबहिर्वक्र म्हणजेच बायकॉन्वेक्स आहे. त्यानंतर या फक्त सस्तन प्राण्यातच आढळतात म्हणजेच मॅमेलियन ॲनिमल्समध्येच फक्त आढळतात आणि याला थ्रोम्बोसाइट असेही म्हणतात. काय म्हणतात रक्तपट्टिकाला थ्रोम्बोसाइट असेही म्हणतात. तर हे होतं ब्लड प्लेटलेट्स विषयी. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे युरियाचे वहन कोण करते. तर युरियाचे वहन कोण करतं तर जीवद्रव्य प्लस रक्त म्हणजेच प्लाझ्मा प्लस ब्लड. जीवद्रव्यालाच आपण रक्तद्रव असंही म्हणतो. तर कोण करतं प्लाझ्मा प्लस ब्लड. मग ब्लडचं जर पाहिलं आपण गुणधर्म तर काय तर वायूचे परिवहन करतं, ते टाकाऊ पदार्थाचे परिवहन करतं, त्याचबरोबर शरीराचे संरक्षण करतं आणि त्याचबरोबर तापनियमनाचं सुद्धा काम करत असतं. त्याचबरोबर आपण हा जो क्वेश्चन होता तो MPSCचा 2014ला आलेला होता. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन आहे अनियत तापी प्राण्यांच्या संदर्भात खालीलपैकी काही विधानं दिलेली आहेत, त्यातलं सत्य कोणतं आहे ते सांगायचं आहे. असिस्टंट 2014चा क्वेश्चन आहे. तर रक्त गोठलेले असते तर नसतं, हे चुकीचे. रक्त थंड असते, हेही चुकीचे. शरीराचे तापमान बाहेरच्या तापमानानुसार बदलत असते तर हे बरोबर आहे. आणि शरीराचे तापमान स्थिर असते
तर शरीराचं तापमान काय तर स्थिर नसतं, हेही चुकीचं आहे. मग शरीराचे तापमान बाहेरच्या तापमानानुसार बदलत असते, हेच आहे अनियततापी प्राण्यांच्या संदर्भात हे वाक्य बरोबर आहे. अनियततापी म्हणजे त्यांच्या नावातच आहे, ते काय करत असतात तर सराउंडिंगचं जे वातावरण आहे त्याबरोबर आपल्या शरीराचं टेम्परेचर बदलत असतात, म्हणून हे शरीराचे तापमान बाहेरच्या तापमानानुसार बदलत असते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, सामान्य लाल रक्तपेशींचा म्हणजेच आरबीसीस, ज्या आरबीसी आहेत त्यांचा आकार कसा असतो असं विचारलंय. तर त्यांचा आकार असतो द्विअंतर्वक्र, यालाच आपण बायकॉन्केव्ह असंही म्हणतो, द्विअंतर्वक्रलाच बायकॉन्केव्ह असंही म्हणतो. तर असा आरबीसीचा आकार असतो. हे कोयता किंवा वेळीप्रमाणे असा नसतो. द्विबहिर्वक्र म्हणजेच बायकॉन्वेक्स आपण पाहिलं ब्लड प्लेटलेट्स असतो आणि वरीलपैकी कोणताही नाही, तर हा पर्याय चुकीचा आहे आणि हेही चुकीचं आहे. मग त्यामुळे बरोबर कोणतं आहे तर द्विअंतर्वक्र म्हणजेच बायकॉन्केव्ह असा त्यांचा आकार असतो आरबीसीचा. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहे भौतिकशास्त्राचा सिलेबस म्हणजेच फिजिक्सचा. आता जसे आपण बायोलॉजीचे क्वेश्चन घेतले थोडे, त्याचप्रमाणे आपण प्रत्येक टॉपिक वाईज आपण आयोगाने विचारलेले क्वेश्चन घेणार आहे आपल्या लेक्चर सिरीजमध्ये. नेक्स्ट असेल आपले भौतिकशास्त्राचे टॉपिक. तर फर्स्ट असेल गती व गतीचे प्रकार, मोशन अँड टाइप्स ऑफ मोशन. त्यानंतर नेक्स्ट असेल ऊर्जा, कार्य आणि शक्ती, एनर्जी, वर्क अँड पॉवर. नेक्स्ट असेल गतिविषयक नियम, न्यूटनचे गतिविषयक नियम आहेत यामध्ये लॉ ऑफ मोशनमध्ये. त्यानंतर दाब असेल, दाब, प्रेशर, यामध्ये आपण 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर पाहणार आहे. त्यानंतर विद्युतधारा, इलेक्ट्रिसिटी. नेक्स्ट असेल ध्वनी, साऊंड, साऊंडमध्ये आपण सोनार टेक्निक पाहणार आहे. त्यानंतर असेल प्रकाश म्हणजेच लाईट, लाईटमध्ये आपण मिरर असेल, त्यानंतर लेन्स असेल, त्यानंतर डोळा आणि कॅमेऱ्याची कंपॅरिझन असेल. या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये प्रकाश म्हणजेच लाईट या टॉपिकमध्ये पाहणार आहे. खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा, यावर सुद्धा क्वेश्चन आलेले आहेत. त्यानंतर असेल चुंबकत्व, चुंबकत्वामध्ये इम्पॉर्टंट काय तर मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स म्हणजेच चुंबकीय बलरेषा खूप इम्पॉर्टंट आहे आणि याचा आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहे. नेक्स्ट असेल विद्युत चुंबकीय पट्टा, यालाच आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम असंही म्हणतो. तर हे झालं भौतिकशास्त्राचा सिलेबस. त्यानंतर नेक्स्ट असेल रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री. यामध्ये फर्स्ट असेल द्रव्याचे गुणधर्म, त्यानंतर अणु आणि रेणू, यामध्ये आपण ॲटमचं स्ट्रक्चर वगैरे या सगळ्या गोष्टी पाहणार आहे. प्रॉपर्टीज ऑफ मॅटर, ॲटम अँड मॉलिक्युल्स. त्यानंतर आम्ल अम्लारी असेल, ॲसिड अँड अल्कली. त्यानंतर क्षार आणि मूलद्रव्ये, इलेमेंट्स असेल, संयुगे, मिश्रणे, विद्युत अपघटन, विद्युत विलेपन, हे सगळं आपण यामध्ये पाहणार आहे. म्हणजेच कंपाऊंड्स, मिक्सचर, इलेक्ट्रिकल डिकम्पोजिशन, इलेक्ट्रिकल डिझोल्युशन. मिक्सचरमध्ये आपण समांगी मिश्रण, विषमांगी मिश्रण हे पाहणार आहे. त्यानंतर धातू अधातू असेल, रासायनिक बंध असेल, अभिक्रिया असतील, अभिक्रिया, रेडॉक्स अभिक्रिया, ऑक्सिडेशन, रिडक्शन. त्यानंतर कार्बनी संयुगे, कार्बनी संयुगेमध्ये ॲरोमॅटिक कंपाऊंड्स असतील, म्हणजे त्याचबरोबर कार्बन कंपाऊंड्स आपण पाहणार आहे. त्याचबरोबर मेटल अँड नॉन मेटल्स, केमिकल बॉन्ड्स अँड रिॲक्शन. त्यानंतर असेल लास्ट औद्योगिक रसायनशास्त्र, हे सुद्धा आपण पाहणार आहे. त्यामध्ये मृदा असेल, अन्न असेल, इत्यादी टॉपिक आपण यामध्ये पाहणार आहे. इंडस्ट्रियल केमिस्ट्रीमध्ये सॉईल अँड ग्रेन एक्सेट्रा. तर अशा प्रकारे हा होता केमिस्ट्रीचा सिलेबस. तर आपल्या लेक्चर सिरीजमध्ये आपण टॉपिक वाईज आयोगाने विचारलेले क्वेश्चन सुद्धा डिस्कस करणार आहे, त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या हे फर्स्ट लेक्चर होतं. नेक्स्ट आपलं टॉपिक वाईज लेक्चर सुरू होईल. थँक्यू.